पाऊस वर्षानुवर्ष शतकानुशतकं येतोच आहे. त्याच्या येण्या जाण्याच्या वेळेत, पडण्याच्या पद्धतीत किंवा जागेत फरक असेलही, कारण बदल हा काळाचा नियमच आहे. बदल पावसात आहे तसाच आपल्या वयामध्ये, गरजांमध्ये आणि बघण्याच्या दृष्टिकोनातही आहेच की. त्यामुळेच कालचा आनंद देणारा पाऊस आज काहीसा त्रासदायकही वाटत असेल. खरं तर तो एकाच वेळी आनंदही देतो आणि नकोसाही वाटतो. तुम्ही कोण आहात, कुठे आहात आणि तुमची गरज काय यावरच ते ठरलेलं असतं. कल हम भी बारिश में छपाके लगाया करते थे, आज इसी बारिश में कीटाणु देखना सीख गए. कल बेफिक्र थे कि माँ क्या कहेगी, आज बारिश से मोबाइल बचाना सीख गए. कल दुआ करते थे कि बरसे बेहिसाब तो छुट्टी हो जाए, अब डरते हैं कि रुके ये बारिश कहीं दफ्तर न छूट जाए. किसने कहा कि नहीं आती वो बचपन वाली बारिश, किसने कहा कि नहीं आती वो बचपन वाली बारिश. हम खुद अब कागज की नाव बनाना भूल गए. बारिश तो अब भी बारिश है यारो, बारिश तो अब भी बारिश है यारो, बस हम अपना जमाना भूल गए. बालपणीचा पाऊस होता आगळी त्याची मजाही, बालपणीचा पाऊस होता आगळी त्याची मजाही, साठल्या पाण्यात त्याच्या खूप आम्ही नाचलोही. लहानपणी पाऊस पडताना रस्त्यातून वाहणाऱ्या किंवा डबक्यातून साठलेल्या पाण्यात मनसोक्त नाचताना ते पाणी स्वच्छ आहे की घाण हा विचारही मनात येत नव्हता. आज पण पाऊस पडतो साठते अन खूप पाणी, आज पण पाऊस पडतो साठते अन खूप पाणी, स्वच्छता रोखे आम्हा अन प्रश्न उठती आता मनी. काल होती भीती मनाला रागवे मजा आई आता, काल होती भीती मनाला रागवे मजा आई आता, सांभाळती मोबाईल सारे आजचा पाऊस पडता. पावसात चिंब भिजून झाल्यावर घरात जाताना आता घरचे ओरडणार ही भीती मनात असायची, त्याची काळजी वाटायची. आता मोबाईल, वॉलेट, पर्स भिजू नये म्हणून सगळी धडपड चाललेली असते. धो धो पडे पाऊस आणि आनंद सुट्टीचा तो मिळे, धो धो पडे पाऊस आणि आनंद सुट्टीचा तो मिळे, जाऊ कसा ऑफिसला मी आता मना चिंता छळे. तेव्हा आम्ही धो धो पाऊस पडून शाळेला सुट्टी मिळावी म्हणून भोलानाथाला साकडं घालायचो. आज ऑफिसमध्ये लेटमार्क लागेल, रजा होईल म्हणून चिंता वाटायला लागते. काल होता पाऊस आणि आजही पाऊस पडतो, काल होता पाऊस आणि आजही पाऊस पडतो, आज आम्हा चिंता तयाची ना आम्ही आनंद घेतो. खरं तर हिवाळा, पावसाळा, उन्हाळा हे निसर्गाचं चक्र अव्याहतपणे चालतच राहणार. वाढत्या वयात दृष्टी बदलून त्यातला आनंदही शोधता यायला हवा. वयाचं भान ठेवूनही बाल्य जपता येतं हेच आपण विसरलोय. कागदाच्या होड्या कराया आज सगळे विसरले, कागदाच्या होड्या कराया आज सगळे विसरले, वाढलो अन आम्ही वयाने बाल्यास आता सोडले. वाढत्या वयामुळे आज रस्त्यातून वाहणाऱ्या पाण्यात कागदाच्या होड्या सोडायचा आनंद कदाचित नाही घेता येणार, पण घराच्या बाल्कनीत बसून गरम चहाचे घोट, मनाला वेड लावलेली जुनी गाणी ऐकत बरसणाऱ्या पावसाचा आनंद नक्कीच घेता येईल. आपला आनंद आपणच शोधायचा आणि वेचायचा असतो. स्वैर रूपांतर आणि सादरीकरण अनिल खडके. मोबाईल नंबर 9822004242.